संपर्क 9730 106477. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय, तो म्हणजे एनएची अट रद्द करण्याचा. या निर्णयाचा सर्वसामान्यांना नेमका कसा फायदा होणार हे सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. याबाबत कणकवली तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांच्याशी संवाद साधलाय कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. महाराष्ट्र सरकारचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, तो म्हणजे एनएची ऑर्डर रद्द करण्याचा, म्हणजे एनएची अट रद्द करण्याचा. आणि या एनएची अट रद्द करण्यामुळे सर्वसामान्य नेमका काय फायदा होईल याच संबंधित आपण इत्थंभूत माहिती किंवा या एनएबद्दल नेमकं सर्वसामान्यांना पडलेले प्रश्न आहेत, या प्रश्नासंदर्भात आपण कणकवली तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांच्याकडून नेमकी ही एनएची अट रद्द म्हणजे काय हे जाणून घेऊ. साहेब नमस्कार, कोकण साध लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या सर्वसामान्यांना एक एनएची ऑर्डर महसूल मंत्री यांनी रद्द केली आहे, असं एक GR निघालेला आहे. नेमकं हे काय आहे? कारण अजूनही काही लोक संभ्रमात आहेत, काही शंका आहेत. नेमकं हे काय आहे, काय सांगाल एकंदरीत? 10 फेब्रुवारी 2026 रोजी महसूल व वन विभागाने एक शासन निर्णय काढलेला आहे. त्यामध्ये माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे सर यांनी तो शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. त्याच्यामध्ये अकृषक जे कर आहे तो अकृषक कर पूर्णतः रद्द केलेला आहे. आणि अकृषक रूपांतरण आपण जे करायचो त्याच्यामध्ये आपल्याला जी सनद लागायची अकृषक सनद ती देखील रद्द केलेली आहे. आणि त्याच्यात मूळ फरक असा आहे, मूळच्या तरतुदीमध्ये आणि आत्ता सुरुवातीला बांधकाम परवानगी घ्यावी लागायची नियोजन प्राधिकरणाकडून, आणि बांधकाम परवानगी घेतल्यानंतर मग नंतर अकृषक कर जो आहे रूपांतरण कर आहे तो भरावा लागायचा. आता सुधारित तरतुदीनुसार असं केलेलं आहे की जर बांधकाम परवानगी नियोजन प्राधिकरण म्हणजे नगरपंचायतच्या एरियासाठी नगरपंचायत, नागरी भागासाठी आणि ग्रामीण भागासाठी ग्रामपंचायत, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केला तर याच्यामध्ये जे नियोजन प्राधिकरण बांधकाम परवानगी देणार आहे ते बांधकाम परवानगी देतानाच त्यांनी रूपांतरण कर भरून घ्यायचा आहे. अकृषक जो रूपांतरण कर म्हणतो आपण की कृषकमधून अकृषक वापर चालू झाला त्याचा जो रूपांतरण टॅक्स आहे तो नियोजन प्राधिकरणानेच भरून घ्यायचा आहे. एकंदरीत घर बांधताना नेमका कोणत्या परवानग्या घेतील, काही कागदपत्र असतील, काही जणांना म्हणजे कागदपत्राची कमतरता किंवा काही अटी सवलती देण्यात आल्या असं एक संभ्रम आहे, त्याबद्दल काय? बांधकाम परवानगी देताना कुठलेही कागदपत्र कमी झालेले नाही आहेत. बांधकाम परवानगीला जे कागदपत्र लागत होते पूर्वी तेच कागदपत्र आत्तासुद्धा लागतील. परंतु बांधकाम परवानगी मिळाल्यानंतर अकृषक सनद जी मिळायची त्यासाठी जे कागदपत्र लागायचे त्यासाठी जे प्रोसिजर होती ती सर्व प्रोसिजर रद्द केलेली आहे. अकृषक सनदच रद्द केलेली आहे, जेणेकरून बांधकाम परवानगी हेच अकृषक जे झाल्याचं पुरावा म्हणता येईल. पण एक असाही प्रश्न आहे की एनए नंतर बँक लोन होतं नाहीतर बँक लोन होत नाही, मग त्यामुळे बँक सवलती ज्या आहेत त्या कशा होईल? या शासन निर्णयानुसार त्याच्यामध्ये मुद्दा क्रमांक 8मध्ये शासन निर्णयात स्पष्ट केलेलं आहे की बँकांनी बांधकाम परवानगी मिळाल्यानंतर कोणत्याही जमिनीच्या मालकांना किंवा जमीनधारकांना वेगळं अकृषक सनद किंवा अकृषक परवानगी मागायची आवश्यकता नाही. त्यामुळे बँकांना देखील आता बांधकाम परवानगी जी आहे त्याच्या आधारेच लोन किंवा जे काही त्यांची प्रोसिजर असेल ती फॉलो करायची आहे. पण एकंदरीत आता जो हा नियम आला आहे तो एकंदरीत जुन्या बिल्डिंगी ज्या काही बांधलेल्या आहेत एकंदरीत तर असं बघितलं तर 2001 नंतरचा नियम आहे किंवा ह्याच्या आधीच्या बिल्डिंग आहेत किंवा ह्याच्या नंतरच्या, कधीपासून हा नियम लागू होतो एकंदरीत? आत्ता जे नवीन म्हणजे 10 फेब्रुवारीला जो GR आला आहे त्याच्यानंतर ज्या बांधकाम परवानगी असतील त्याला हा नियम लागू आहे. म्हणजे बांधकाम परवानगी घेताना त्यांना नियोजन प्राधिकरणाकडे जायचं आहे, बांधकाम परवानगी घ्यायची आहे आणि रूपांतरण टॅक्स एकदाच तिथं भरायचा आहे. तो रूपांतरण टॅक्स नियोजन प्राधिकरण त्यांना कॅल्क्युलेट करून सांगतील. ह्याच्या आधी जो दरवर्षी एनए नंतर जो बांधकाम कर भरायचे जे काही बिल्डिंग असतील किंवा अकृषक असेल त्याच्याबद्दल काय तरतूद? त्याच्यामध्ये एक बदल झालेला आहे की आता जो 2001 नंतर ज्या एनए झालेल्या जमिनी आहेत किंवा जे काही प्रॉपर्टी आहेत त्यांचा जो एनए टॅक्स आहे तो देखील रद्द केलेला आहे. त्यामुळे तो आता टॅक्स जो दरवर्षी भरावा लागायचा तोही एनए टॅक्स आता रद्द केलेला आहे. प्लस याच्यामध्ये जे नव्याने बांधकाम परमिशन घेतील 10 फेब्रुवारीनंतर ह्या शासन निर्णय निर्गमित झाल्यानंतर त्यांना देखील दरवर्षी जो टॅक्स भरावा लागत असेल म्हणजे यापूर्वी भरावा लागायचा दरवर्षी टॅक्स तो भरावा लागणार नाही, जेणेकरून एनए टॅक्सच 2001 नंतर रद्द झालेला आहे. म्हणजे काही जाचक अटीमधून त्यांना सुटका मिळाली असं म्हणता येईल?
टॅक्समध्ये टॅक्समध्ये आता पूर्णच म्हणजे सुधारणा झालेली आहे, त्यामुळे टॅक्स पूर्णतः माफ केलेला आहे. त्यामुळे निश्चितच त्यांना जे जमीनधारक आहेत त्यांना निश्चितच याचा लाभ होईल. पण गावामध्ये बघितलं तर ग्रामपंचायत लेवलला एन ऑर्डर मिळेल, नगरपंचायतमध्ये एन ऑर्डर, म्हणजे नगरपंचायतची एन ऑर्डर बघायसाठी टीपीला जावं लागायचं, गावाचं असेल तर तहसील कार्यालय किंवा प्रांतांकडे जायचं. त्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना एक काय सांगाल? नाही, सर्वसामान्य नागरिकांना ही प्रोसिजर आता अजून सुटसुटीत झालेली आहे. यापूर्वी म्हणजे बांधकाम परवानगी घ्यावी लागायची, त्यानंतर अकृषक सनद घ्यावी लागायची आणि त्यानंतर त्यांचं लोनचं किंवा जे काही त्यांना त्याचा वापर करायचा आहे त्या वापरासाठी त्यांना त्याचा अकृषक सनद वगैरे लागायचं. आत्ता असं झालं की ज्या ठिकाणी बांधकाम परमिशन आपण घेणार आहोत त्याच ठिकाणी रूपांतरण कर भरायचा आहे आणि दरवर्षी जो एन टॅक्स भरावा लागायचा तो देखील माफ करण्यात आलेला आहे, जेणेकरून जमीनधारकांना खूप सोयीचा असा निर्णय झालेला आहे. निश्चितच धन्यवाद सर. सरांनी सांगितलेलं आहे की आता आपण जो बांधकाम परवानगी आहे ते ग्रामपंचायत लेवललाच आहे आणि नगरपंचायत नगर लेवल आणि कागदोपत्री जे आहे ते कागदपत्र लागणारे नियम अटी आहेतच, पण धावपळ जी आहे ती कमी होणार आहे आणि ह्या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिकांना फायदा देखील होणार आहे. त्याबरोबर साहिल भागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली.